नमस्कार, मी नितीन शिंदे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण आज मुंबईमध्ये आलेलो आहोत. तर मुंबईमध्ये निमंत्रक म्हणून सुप्रियाताई सुळे जे खासदार आहेत आपले, तर त्यांनी राज्यस्तरीय आरोग्य परिषद भरवलेली आहे. आणि या आरोग्य परिषदेमध्ये आपले जे आरोग्याचे अधिकारी शिंदे साहेब, सर नाव सांगा तुमचं प्लीज. डॉक्टर सुधाकर शिंदे, आयुष्यमान भारत आणि महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचा महाराष्ट्राचा मुख्य कार्यकारी अधिकारी आहे. आणि आज महाराष्ट्र शासनाचे आरोग्य विभाग आणि यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय आरोग्य जनजागृती परिषद भरलेली आहे. अत्यंत कौतुकास्पद असा हा उपक्रम आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्रात राबवल्या जाणाऱ्या मुख्यत्वे 2 आरोग्य योजना, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, या योजनांविषयी विस्तृत चर्चा, त्यांची माहिती, त्या योजनामध्ये काही चर्चा असतील त्या चर्चा, त्यामध्ये सर्व वेगवेगळ्या स्टेक होल्डरचे सल्ले आणि या योजनेमध्ये काही दुरुस्त्या सुचायच्या असतील तर दुरुस्त्याच्या अनुषंगाने खूप अशी विधायक अशा प्रकारची चर्चा इथं आज चालू आहे. आज काही चर्चा संपलेली आहे आणि काही चर्चा उर्वरित कालावधीमध्ये होणार आहे. तर अत्यंत स्तुत्य असा उपक्रम आहे. आणि या उपक्रमाच्या माध्यमातून मला असा विश्वास आहे की आपल्या ह्या शासनाच्या ज्या आरोग्य योजना आहेत त्या आरोग्य योजना अधिक प्रभावीपणे आणि अधिक मिनिंगफुलपणे राबवण्यासाठी मदत होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर सर, मला हेच म्हणायचं की पुणे महानगरपालिकेची जी आरोग्य योजना आहे ही आपल्याला माहिती आहे की पहिले 1 लाखाची होती, पण ती आता 2 लाखाची झालेली. गेली 10 वर्षापासून ते राबवती आहे. आणि पुणे महानगरपालिका एकच अशी महानगरपालिका आहे की जी ही योजना राबवते. तर भविष्यामध्ये असं प्रत्येक महानगरपालिकेमध्ये ही योजना राबवली जाईल का सर? आपल्या माध्यमातून आपल्याला काय शासनाचा अधिकारी, राज्यस्तरीय अधिकारी म्हणून माझं असं म्हणणं आहे की अशा वेगवेगळ्या प्रकारच्या योजना ह्या वेगळ्या संस्थांमार्फत किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमार्फत राबवण्यापेक्षा या योजनांची दुरुक्ती होत नाही आहे याची आपण काळजी घेतली पाहिजे. आणि जर राज्यस्तरावरून एका विशिष्ट व्यक्तीसाठी बजेट अलोकेशन होत असेल, त्यांच्या विम्याचा हप्ता भरला गेला जात असेल, तर पुन्हा त्या व्यक्तींवरती वेगवेगळे खर्च वेगवेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मार्फत किंवा वेगवेगळ्या विभागांमार्फत व्हायला नाही पाहिजे. फक्त अशा योजना म्हणजे तयार करताना याचा विचार केला पाहिजे की दुरुक्ती होत नाही आहे आणि शासनाच्या म्हणजे पैशाचा अधिक चांगल्या प्रकारे उपयोग होतो आहे. परंतु निश्चितच जे रोग या राज्यस्तरीय योजनेत कव्हर्ड नाही आहेत किंवा जेव्हा या राज्यस्तरीय योजनेचं जे बेनिफिट्स आहेत ते संपतात, त्यानंतर वेगळ्या आजारांसाठी, वेगळ्या कव्हरसाठी, वेगळ्या बेनिफिशियरीसाठी निश्चित अशा योजना केल्या पाहिजेत आणि त्या योजना अत्यंत पूरक अशा स्वरूपाच्या असल्या पाहिजेत. धन्यवाद सर. तर सर, आपण खूपच उपयुक्त माहिती दिली. आणि आज मी पुण्यावरून मित्रांनो मी आज आलेलो या राज्यस्तरीय परिषदेमध्ये. आणि या बघताय की माझे जे गुरुवर्य आहेत, जे धनंजय पवार साहेब आहेत, ते पण सध्या सोबत आहेत. आणि खूपच आनंदाचा क्षण आहे. आणि आरोग्याच्या दृष्टीने हे खूपच आता इथून पुढं चांगलं कार्य होईल. चला तर आज भरपूर लोक आलेली आहेत. मॅडम, नाव? अमिता शर्मा. अमिता शर्माजी. मी रोहन पालकर, मुंबई रुग्णमित्र. मी धनंजय पवार, मुंबई आणि साहेबांचा मित्र. थँक्यू सर, थँक्यू व्हेरी मच.